करणार आहोत गोव्याचा फेमस आरोज पुलाव। एका बोलमध्ये 1.5 कप जुने बासमती तांदूळ घेतले आहेत। 3 ते 4 वेळा तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया। पाणी टाकून अर्धा तास भिजत ठेवूया। हाय फ्लेमवर कुकर ठेवला आहे। त्यात 1 टेबलस्पून तेल आणि 2 टेबलस्पून तूप टाकूया। तूप गरम झाला आहे। त्यात 1 तमालपत्र, 6 लवंगा, 10 काळी मिरी, 4 वेलची आणि 1 दालचिनीचा तुकडा टाकूया। 2 मीडियम साईजचे चिरलेले कांदे टाकून परतवूया। कांदे पारदर्शक होईपर्यंत शिजवायचे आहेत। कांदे ब्राऊन करायचे नाहीत। कांदे शिजले आहेत। त्यात 2 मीडियम साईजचे चिरलेले टोमॅटो टाकूया। अर्धा टीस्पून हळद टाकून मिक्स करूया। तीन व्हेजिटेबल स्टॉक क्यूब ऍड करूया। व्हेजिटेबल स्टॉक क्यूब मध्ये मीठ असते, म्हणून आता मीठ टाकू नका। या पुलावच्या खास चवीसाठी स्टॉक क्यूब जरूर टाका। स्किप करू नका। हे क्यूब तुम्हाला किराणा स्टोअर मध्ये मिळतील। व्हेजिटेबल स्टॉक ऐवजी तुम्ही चिकन स्टॉक क्यूब देखील वापरू शकता। टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत शिजवायचे आहेत। टोमॅटो सॉफ्ट झाले आहेत। त्यात अर्धा कप मटार टाकून मिक्स करूया। 1 मिनिट मटार परतवून घेऊया। तुम्ही फ्रोझन मटार वापरू शकता। 1 मिनिट झाला आहे। भिजलेले तांदूळ ऍड करूया। हलक्या हाताने मिक्स करूया। हा पुलाव करायला अतिशय सोपा आणि चवीला अप्रतिम लागतो। त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करा। 3 कप गरम पाणी ऍड करूया। हलक्या हाताने मिक्स करूया। मीठ चेक करूया। मीठ एकदम परफेक्ट आहे। चेक केल्यानंतर जर तुम्हाला मीठ कमी वाटत असेल तर ऍड करा। उकळी फुटली आहे। लीड लावून 3 शिट्ट्या घेऊया। 3 शिट्ट्या झाल्या आहेत। कुकरची वाफ जिरली आहे। लीड ओपन करूया। वाह, मस्तच। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। फ्लेवरफुल आरोज पुलाव रेडी आहे।